शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत रकमा जमा करण्यासाठी बँका चालू ठेवण्याच्या सूचना होत्या. सदर सूचनेप्रमाणे काल सायंकाळपर्यंत नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संलग्न शेतकरी जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये 8182 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयाप्रमाणे रकमा जमा झालेल्या आहेत. त्यानंतर साधारणतः 6:30 दरम्यान NPCIकडून बँकेला एक मेल प्राप्त झाला आणि ज्यामध्ये त्यांनी अशा सूचना दिल्या होत्या की ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडून त्यांना सूचना आहेत की काही अकाउंट जे आहेत तर त्यामध्ये 71 नंबर कोड म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी रिझन दिलेलं आहे इनव्हॅलिड अकाउंट टाईप. या रिझनखाली त्या रकमा ज्या आहेत 1021 अकाउंटच्या रकमा रिव्हर्स करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं शासन स्तरावर आणि NPCI स्तरावर चर्चा चालू आहे. हां, असं काही जिल्हा बँकामध्ये असं झालेलं आहे. उदाहरणार्थ परभणी DCCमध्ये सुद्धा 693 अकाउंट्स जे आहेत ते असे इनव्हॅलिड दाखवलेले आहेत. काही मला माहिती आहे तसं लातूर काही एखादा अकाउंट आहे, कोल्हापूरमध्ये 219 अकाउंट आहेत. आमचं म्हणणं शेतकऱ्याचं जे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते वापस घेऊ नये असं आमचं म्हणणं आहे. ताटात वाळलेलं घेऊ नये. शेतकरी 2000 रुपये म्हणजे काय काही किंमत नाही पैसे तेवढ्या बरोबर नाही. शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये टाकले खात्यात पैसे जमा केलेले घेणं बरोबर नाही आमचं असं म्हणणं आहे. शासनाची योजना आहे शेतकरी सन्मान योजना, त्याच्यामध्ये 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये काल टाकलेत आणि शासनाने पुन्हा सांगितले की बा 1000 शेतकऱ्याचे नांदेड जिल्ह्याचे पैसे वापस मागवले. पण हे कशामुळे मागवले, काय अपात्र आहेत, काय आहेत हे समजू शकले नाही. ते शासनाने पैसे वापस नाही घ्यायला पाहिजे शेतकरी टाकलेले असं आमचं म्हणणं आहे. बघा, गरजू शेतकरी आहेत, शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी आधीच दुष्काळाची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे 2000 रुपये शासनाने परत घ्यायला नाही पाहिजेत या 1000 शेतकऱ्याचे.